आत्ता जे काही राजकारण चाललं आहे की आता 3-4 प्रभाग रचनेच्या सगळ्या काही अगदी फक्त निवडणूक डिक्लेअर करायची राहिली. आता अगदी मतदार याद्या फोडून झाल्यात, त्याच्यावरती हरकती सूचना पार पडल्या, मतदार केंद्र पाहून झाली, फक्त आता निवडणुकीचं डिक्लेरेशन करायचं आहे. तोच आता लगेचच कालच्याला परत एकदा मंत्रिमंडळामध्ये म्हणतात असं, मंत्रिमंडळात म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला की प्रभाग रचना पुन्हा एकदा 4-4 करायची. हे मला वाटतं या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त आणि फक्त जनतेचा कुणीच विचार करायला तयार नाही आहे. जो तो विचार करतो आहे तो स्वतःच्या पक्षाचा, माझ्या पक्षाचे उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून. मला वाटतं निवडणुका ह्या झाल्या पाहिजेत लवकरात लवकर. आज जवळजवळ मार्चच्या नंतर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट 5 महिने होऊन गेले. 5 महिने झाले या पुणे शहराला लोकप्रतिनिधी नाही आहेत महानगरपालिकेमध्ये. त्यामुळे जनतेचे प्रश्न आम्हाला कुठं सोडवता येत नाहीत. आमच्याकडे बजेट उपलब्ध नाही आहे. लोक रोज उठून दारामध्ये येतात आणि आता ह्यांचं 3-4 असा खेळ चालला आहे. मला वाटतं ज्यांना ह्यांना कदाचित निवडणुकांची भीती वाटते आहे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर या सगळ्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि जर खरंच एवढी या सरकारला एवढी जनतेची काळजी असेल की 4-4 लोकप्रतिनिधी, 4-4 प्रभाग केला, 4 लोकप्रतिनिधी निवडून आले की मोठ्या प्रमाणात विकास होतो, मग एवढंच जर वाटत असेल त्याच्यामध्ये. म्हणून मी म्हटलं की एक नियम अजून करावा, एक कायदा अजून करावा. मी असं ना तसं नगराध्यक्ष जनतेतून निवडताय, सरपंच जनतेतून निवडताय, मग महापौर पण जनतेतून निवडा ना. एखादा कायदा करा ना जनतेसाठी. जर तुम्ही 3-4 प्रयोग करताय, 4-4 प्रयोग करताय. आता मी ज्या भागामध्ये इथं ज्या भागामध्ये निवडून येतो, हा प्रभाग जो आहे, ह्या प्रभागाच्या बाजूला 2 समाविष्ट गावं आहेत, आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक, जांभळवाडी, कोळेवाडी, भिलारवाडी, मांगडेवाडी, गुजरवाडी, निंबाळकरवाडी, ह्या 6 वाड्यां 2 गावं माझ्या प्रभागाच्या बाजूला आहेत. मग जर तुम्ही परत एकदा म्हणताय 2017 प्रभाग रचनेनुसार प्रभाग करणार, मग ह्या समाविष्ट करून घेतलेल्या गावांचं काय करणार? ही गावं का समाविष्ट करून घेतली? ह्यांच्या महानगरपालिका संपवून टाक, ह्यांच्या ग्रामपंचायती संपवून टाकल्या, त्यांचे जे बजेट्स त्यांच्याकडे होते त्यांचे बजेट सगळे तुम्ही तुमच्याकडे घेऊन टाकले. आता त्या लोकांना स्वप्न दाखवली, तुम्ही महापालिकेत आला. मग त्या समाविष्ट केलेल्या 34 गावांचं काय करणार तुम्ही परत एकदा? ह्या गावांच्या बाबतीत जर तुम्ही 2017 प्रभाग रचना राबवणार असाल, तर 2017 ते 2022 दरम्यान जी पूर्वीची गावं, पहिली 11 गावं समाविष्ट केली होती, या 11 गावांसाठी 1-2 नगरसेवकांची निवडणूक घेतली. त्याच्यामध्ये एक नगरसेवक इथं नऱ्या आंबेगावमधला निवडून आला आणि दुसरा नगरसेवक तिकडं फुरसुंगीचा निवडून आला. 49 किलोमीटरचा प्रभाग झाला. आज आमच्या भागामध्ये पाहिलं तर ह्या आमच्या जैन मंदिर परिसरामध्ये जिकडं की 8-11 वगैरे हा जो भाग आहे सच्चाई मंदिराच्या पाठीमागच्या बाजूचा, मग त्याच्यामध्ये जांभळवाडी धरणाची बाजू असून आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक असेल, या भागांमध्ये लोकप्रतिनिधी नव्हता. तिथल्या दोन्ही नगरसेवकांनी, एक राष्ट्रवादीचा आणि एक भाजपचा, या नगरसेवकांनी त्या नावांवरती बजेट घेतले. परंतु बजेट त्यांनी घेऊन त्या नावावरच्या त्यांच्या भागामध्ये वर्गीकरण करून टाकली, त्यांच्या भागामध्ये ते पैसे खर्च केले. आमच्या भागातल्या जनतेला माहीत नाही आहे त्यांचे नगरसेवक कोण आहेत. मग तुम्ही जर आता असं परत एकदा 4-4 प्रभाग रचना करणार आहात, तर मग या समाविष्ट गावांचं काय करणार? या समाविष्ट गावांचे परत ग्रामपंचायती करणार का? हे काहीतरी खेळ खंडोबा चालला आहे. स्वतःला पाहिजे तसं सोयीचं राजकारण चाललं आहे. मला वाटतं हे सोयीचं राजकारण करण्यापेक्षा एकदा निवडणुका होऊनच जाऊ देत. काय एकदा आर नाही तर पार होऊन जाईल, महापौर मनसेचाच होईल असा दावा करतो. 100% जर हिंमत असेल तर या सरकारने महापौर, पुण्याच्या महापौरपदाची निवडणूक ही जनतेतनं घेऊन दाखवावी. मी आज सांगतो तुम्हाला आज की ह्या पुण्यनगरीचा महापौर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मनसेचा असेल, कारण जनतेला माहिती आहे या 5 वर्षामध्ये सत्ताधारी विरोधक एकमेकांच्या हातात हात घालून पुण्यामध्ये आम्ही या कोरोना काळामध्ये पाहिलेले आहेत. कोरोना काळामध्ये फक्त मनसे रस्त्यावरती होती, कोण कोणाची बिलं काढत नव्हतं ना काय करत नव्हतं,
फक्त कामं चालली होती, ती मनसेच्या माध्यमातून कामं चालली होती, मग तो काळ जनतेने पाहिलेला आहे. त्यामुळं आता मला वाटतं की आता आपण या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. हे सगळं त्यांच्या सोयीचं राजकारण चाललं आहे. पहिलं तीनचा प्रभाग रचनेचं हे राजकारण जे केलं ते महाविकास आघाडीने केलं. मला वाटतं एवढी घाई झाली होती महाविकास आघाडीला की आम्ही सभागृहात असताना तीनचा प्रभाग केला, मग महाविकास आघाडीत काय दम नव्हता का? महाविकास आघाडीने का नाही मग निवडणुका पार पाडल्या? आता त्यांचे नगरसेवक त्यांच्या नावाने बोंबलतात ते की आम्ही आमच्या सत्ताधाऱ्यांना कळलं नाही महाविकास आघाडीला निवडणुका घेऊन मोकळे झाले असते, तर त्यांना आरक्षणाची भीती वाटत होती. मग आता आरक्षण झालं आहे, सगळं झालं, ओबीसीच्या जागासुद्धा वाटप झाल्या, मग आता चार जण अटक कशा करतात? जर ह्या शिंदे फडणवीस सरकारने आल्या आल्या मने मोठा लय मोठे काय म्हणतात त्याला मोठं शौर्य गाजवलं त्यांनी, आम्ही आरक्षण दिलं आरक्षण दिलं आरक्षण दिलं म्हणे ओबीसीला आम्ही आरक्षण दिलं, मग ओबीसीला आरक्षण दिलं तर मग आता प्रभाग रचना का बदली करताय? परत एकदा तुम्ही त्याच निवडणुका परत का पुढे ढकलताय? मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की यांना काय जनतेच्या प्रश्नांशी घेणं देणं नाही आहे.